नमस्कार. सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हे काय आहे पुढे? हे आहे बाजरी. तर 2023 हे साल मिलेट इयर म्हणून घोषित केलेलं आहे. तर मिलेट म्हणजे काय? मिलेट म्हणजे तृणधान्य. जे धान्य आकाराने बारीक असतात त्या धान्यांना तृणधान्य असे म्हणतात. तर जुने जी लोक आहेत ती बाजरी, ज्वारी ह्या धान्यांचा आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात वापर करत असत. पण आता जसे दिवस पुढे जात चालले तसं आपण ह्या गोष्टी विसरत चाललो आहोत. तर आज मी असाच एक बाजरीपासून पौष्टिक पदार्थ बनवणार आहे. मी आज बनवणार आहे बाजरीचा मसाले भात. चला तर बाजरीचा मसाले भात कसा बनवायचा ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर बाजरीचा भात बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बाजरी. ही 2 वाट्या बाजरी घेतलेली आहे मी. ही बाजरी जी आहे ती जवळजवळ 1 तास भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर सुक्या कपड्यावर ठेवून तिला थोडी वाळू द्यायची आहे 1-1.5 तास आणि त्यानंतर आपण हिला मिक्सरमधून अगदी थोडा वेळ फिरवणार आहोत. त्याची भरड करून घ्यायची आहे, खूप बारीक वाटायची नाहीये. त्यानंतर 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. शेंगदाणे हे सुद्धा भिजत घातलेले आहेत. हे आलं, लसूण आणि खोबरं ह्याची पेस्ट केलेली आहे मी. तेल, कोथिंबीर, कढीपत्ता, 1 टोमॅटो, 1 बटाटा, 2 छोटे कांदे घेतलेले आहेत आणि त्यानंतर सुके मसाले जे आहेत ते हळद, काळा मसाला आहे, लाल मसाला आणि मीठ. तर ही बाजरी जी आहे ती आता मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि हिला थोडं पाखडून घेतलेलं आहे. त्याची जी साल आहे ती बाजूला निघून जाते. तर अशा प्रकारे ही बाजरी झालेली आहे. सुरुवातीला आपण यामध्ये तेल घालून घेऊयात. 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालू आणि ह्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालणार आहोत. जिरे तडतडले की त्यामध्ये हा कांदा परतून घेणार आहोत. आता आपला कांदा परतून झाला की आपण ह्यामध्ये बटाटे, टोमॅटो हे जे आहे ते परतून घ्यायचे आणि त्यामध्येच ही जी डाळ आपण हरभऱ्याची भिजवली होती तीही घालून घेणार आहोत. शेंगदाणे, तर ह्यामध्ये हे जे लसूण, आलं आणि खोबरं हे जे वाटून घेत होतं ते घालूयात. आणि तेही छान परतून घेऊयात. आता ह्यामध्ये आपले जे मसाले आहेत ते घालून घेऊयात. तर लाल मसाला आम्ही घातलेला आहे. छोटे चमचे आहेत, 2 चमचे घातलेले आहे. हळद अर्धा चमचा. त्यानंतर हा काळा मसाला आहे, घरी वाटलेला गरम मसाला, तो मी घातलेला आहे 2 चमचे. तर आता हे मिक्स करूया. त्यानंतर आपण हे जे तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ घालून त्यामध्ये परतूया. आणि त्याचबरोबर ही बाजरी देखील घालूयात.
आता हे छान मिक्स करायचंय. आता हे छान मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी हे गरम करूनच घ्यायचं आहे. हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालूयात. पाण्याचं प्रमाण हे आपली 2 वाट्या बाजरी आणि 1 वाटी तांदूळ होता, तर ह्यासाठी मी 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. मीठ चवीनुसार. तर आता हा छान शिजून द्यायचा आहे. तर ह्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. तर ह्यावर आता झाकण ठेवून ह्याला बारीक आचेवर शिजवून देणार आहोत. तर अशा प्रकारे आपला बाजरीचा भात तयार आहे. छान शिजलेला आहे. बाजरी असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. ह्यामध्ये मी अजून 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्यावर कोथिंबीर घालून घेऊयात छान. आणि अशा प्रकारे आपला बाजरीचा भात तयार आहे. तर अशा प्रकारे आपला पौष्टिक आणि चविष्ट बाजरीचा मसाले भात तयार आहे. पूर्वी जे लोक बाजरीचा मसाले भात करायचे त्याबरोबर चिंचवणी म्हणजेच चिंचेचा सार हे याबरोबर खात असत. तर असा आपला बाजरीचा मसाले भात तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.